नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज तुम्हाला मी कांद्याची भाजी बनवून दाखवणार आहे, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। कढई गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया। तर तेल 2 चमचे टाकायचे। तेल गरम झालेले आहे। अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी, कढीपत्ता, चिमूटभर हिंग आणि कांदा टाकून घ्यायचा बघा। तर आज तुम्हाला मी ही कांद्याची भाजीला जर काय नसेल तरी कांद्याची भाजी करून खा, एकदम छान अशी लागते। तर आपण याला थोडंसं हलकंसं भाजून घेऊया। एकदम हलकंसं बघा भाजून घेतलेलं आहे तेलामध्ये। आता त्याच्यामध्ये बघा थोडीशी हळद आणि हिरवी मिरची, लसूण आणि आलं ह्याच्याबरोबर चांगलं भाजून घ्यायचं। एकसारखं हलवून चांगलं परतून घ्यायचं। 1 मिनिटभर बघा चांगलं मिरची वगैरे टाकल्यानंतर मिरची, 1 गड्डी लसूण आणि 1 इंच आलं कुटून टाकलेलं आहे। ह्याच्यामध्ये बघा 1 टमाटर टाकायचं। तुम्ही माझ्या पद्धतीने करून बघा, एकदम छान अशी चविष्ट अशी भाजी लागते बघा। हे थोडंसं चांगलं टमाटर टाकल्यावर परतून घेतलेलं आहे। टमाटर पण गळलेलं आहे। टमाटर नंतर का टाकलं की खाताना भाजी चांगली लागते, म्हणून मी नंतर टमाटर टाकलेला आहे। तर ह्याच्यामध्ये 1 चमचा धने जिरे पावडर भाजून घेतलेले आहेत बघा, भाजून कुटून घेतलेले। चवीपुरतं मीठ परतून घेऊया जरा। 1 मिनिटभर बघा मीठ टाकल्यानंतर परतून घेतलेलं आहे। तर पाणी सुटतं बघा, मीठ टाकल्यानंतरला पाणी सुटले चांगलं। तर आता ह्याच्यामध्ये 1 चमचा सफेद तीळ मी भाजून कुटून घेतलेले आहेत। कांदा लसूण मसाला 2 कांद्यासाठी बघा मी कांदा लसूण मसाला 1 चमचा घेतला होता, तर तुम्ही तिखटाप्रमाणे घाला। तीळ बी 1 चमचा मी भाजून कुटून घेतलेले आहेत। आता ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट बघा मोठं मोठं असं भाजून कुटून घ्यायचं। हे थोडंसं माझ्याकडून बारीक झालेलं आहे, पण तुम्ही मोठं मोठं कुटा, जरासं जास्त बारीक नाही टाकायचं, मोठं मोठं। हे माझ्याकडून जास्तच बारीक झालेलं आहे। खरपूस शेंगदाणे भाजायचे, म्हणजे ते छान अशी ही भाजी होती। मी पहिली पण एकदा भाजी टाकलेली आहे कांद्याची, तुम्ही ही पण करून बघा, लय छान लागते। आता ह्याच्यामध्ये चव वाढवण्यासाठी आता काय पावसाळ्याच्या दिवसात थोडं जेवायला वेगवेगळं काहीतरी असावं आणि ताटाला तोंडी लावायला काहीतरी असावं, म्हणून मी एक वेगळे प्रकार तुम्हाला दाखवले। तर त्याच्यामध्ये आंबट दही आहे बघा, ही 1 चमचा। ह्यानं ना भाजीची एवढी छान चव वाढते ना, तुम्ही करून बघा। एकदम स्लो गॅस केलेला आहे, आपण स्लो गॅसवर परतत आलेलं आहे। आपल्याला कांदा काय असं लालसर वगैरे करायचा नाही आहे, अशीच भाजी तुम्ही खाऊन बघा, मस्त लागते। फक्त त्याचा कच्चा पण निघून गेला पाहिजे कांद्याचा, आणि थोडंसं कांदा शिजला पाहिजे बघा, किती छान लागतो। आता ह्याच्यामध्ये मी अर्धी वाटी बघा नारळ मोठा मोठा खिसणीनं खिसून घेतलेला आहे। तुम्ही जरी वरनं जरी टाकला तरी चालेल, पण मी आता ह्याच्यामध्येच परतणार आहे, छान लागतो असा। कोथिंबीर, ह्या भाजीची चव एवढी छान लागते, तुम्ही करून बघा। आणि केल्यानंतर मला प्लीज एक लाईक करत जा आणि कमेंट करत जा। 2 मिनटं बघा मी एकसारखं परतून घेतलेलं आहे। तर आपली ही कांद्याची भाजी झालेली आहे। तर ही भाजी जर तुम्हाला आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।